1966 महाराष्ट्रातला महिलाचा दगड वाटावा असं वर्ष. माननीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. एक मराठी माणसाचं संघटन, अन्यायाला वाचा फोडणारं, अन्यायाविरुद्ध लढणारे अशी संघटना. राष्ट्रीय पक्ष म्हणून नाही, त्यामुळे चिन्ह नाही, पण मग एकच चिन्ह पाहिजे ही गरज तेव्हा निर्माण झाली. बाळासाहेबांनी ते धनुष्यबाण स्वतःचं ते ड्रॉइंग आहे. शिवसेना हे नाव मला वाटत नाही की कुठल्याही यंत्रणेला एखाद्याला उचलून दुसऱ्याला द्यायचं, एखाद्याचं काढून. प्रत्येक उमेदवाराला अ ब फॉर्म धनुष्यबाण देण्याच्या अर्जावर सही सुभाष देसाईची आहे. आता मी वाट बघतोय की पुन्हा धनुष्यबाणावर मला सही करायची संधी कधी मिळणार, आणि ती मिळणार. चोरी होऊ शकते, पण चोरीचा माल आमचा आहे ना. शिवसेना आमची म्हणणारे सरकारमध्ये जाऊन बसले, त्याला काय अर्थ कळलाय का शिवसेनेचा? चळवळीतून, आंदोलनातून निर्माण झालेली एक संकल्पना शिवसेना. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असल्यानंतर काय करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. देशाचेच हे सगळे जे प्रमुख उद्योगपती आहेत त्यांची बैठक घेतली. पुढे महाराष्ट्रात औद्योगिकरण कसं वाढवायचं याच्यात तुम्ही बोला. महाराष्ट्राचे प्रमुख आहे, मी कुटुंबाचाच प्रमुख आहे, अशा रीतीने त्यांनी जबाबदारी घेतली. आणि हे करताना मग कोविडचं संकट आलं. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत करत उद्धव साहेबांनी जी घडी बसवली आणि महाराष्ट्र वाचवला, लोक विसरणार नाही विसरले.